आपण पाहूयात आता क्लासिफिकेशन ऑफ सॉलिड्स. सॉलिड्समधील जे कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स असतात त्या कन्स्टिट्युएंट पार्टिकल्सवरून त्यांचे वर्गीकरण हे दोन विभागांमध्ये होते. पहिला विभाग आहे तो क्रिस्टलाइन सॉलिड आणि दुसरा आहे तो ॲमॉर्फस सॉलिड. तर आता आपण वळूयात क्रिस्टलाइन सॉलिड्सकडे. तर क्रिस्टलाइन सॉलिड्सना होमोजिनियस सॉलिड्स असेही म्हणतात, ज्यामध्ये कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स, ॲटम्स, आयन्स किंवा मॉलिक्युल्स हे एका डेफिनेट अशा रिपीटिंग पॅटर्नमध्ये आढळून येतात आणि त्यातील कन्स्टिट्युएंट पार्टिकल्समुळेच आणि त्यांच्या अरेंजमेंटमुळे त्यातील इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन हा जास्त प्रमाणात आढळून येतो. आयोनिक बॉन्ड्स, कोव्हॅलंट बॉन्ड्स आणि हायड्रोजन बॉन्ड्स हे सर्व फोर्सेस हे क्रिस्टल्सच्या स्टॅबिलिटीसाठी कारणीभूत असतात. क्रिस्टलाइन सॉलिड्स हे टायनी पार्टिकल्सच्या ॲग्रिगेशनपासून निर्माण झालेले असतात आणि याच टायनी पार्टिकल्सना आपण युनिट सेल्स असे म्हणतो. प्युअर क्रिस्टल्समध्ये वेगळा एक गुणधर्म आढळून येतो, तो म्हणजे त्याचा शार्प असा मेल्टिंग पॉईंट आणि ते एका डेफिनेट अशा टेम्परेचरला मेल्ट होण्याची कॅपॅसिटी असते. तर त्याचमुळे त्यातील हा गुणधर्म आढळून येतो की त्यातील कन्स्टिट्युएंट पार्टिकल्सची अरेंजमेंट ही अतिशय युनिफॉर्म अशी असते. तर त्याच्यामधील फिजिकल प्रॉपर्टीजकडे आपण आता वळूयात. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी आणि डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट ह्या तिन्हीही फिजिकल प्रॉपर्टीज असतात आणि या फिजिकल प्रॉपर्टीजच्या व्हॅल्यू ह्या वेगवेगळ्या डायरेक्शननी आपल्याला वेगवेगळ्या आढळून येतात. ते असण्यास पाठीमागचे त्याचे कारण म्हणजेच त्याच्या प्रत्येक डायरेक्शनमधील पार्टिकल्स हे वेगवेगळे आढळून येतात. तर आता आपण हाच गुणधर्म या फिगरमधून पाहू शकतो. तर ही फिगर इंडिकेट करते अनआयसोट्रोपी इन क्रिस्टलाइन सॉलिड्स. अनआयसोट्रोपी असण्याचे पाठीमागचे कारण म्हणजेच त्याच्या फिजिकल प्रॉपर्टीच्या व्हॅल्यूज या प्रत्येक डायरेक्शनला आपल्याला वेगवेगळ्या आढळून येतात. तर फिगरमधून आपण पाहू शकतो की AB ही एक डायरेक्शन दाखवलेली आहे, नंतर CD ही दुसरी डायरेक्शन दाखवलेली आहे आणि EF ही तिसरी डायरेक्शन दाखवलेली आहे. तर AB या एका डायरेक्शनमध्ये आपल्याला दिसून येतील ते सगळे म्हणजे पार्टिकल 2. CD या डायरेक्शनमध्ये आपल्याला दिसत आहेत की सगळे पार्टिकल 1 प्रेझेंट आहेत आणि EF ही जी तिसरी डायरेक्शन आहे त्यामध्ये पार्टिकल 1 आणि पार्टिकल 2चं कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे जर उदाहरणार्थ आपण रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जर मेजर केला क्रिस्टलाइन सॉलिड्समधील तर तो या तिन्ही डायरेक्शनना आपल्याला वेगवेगळा असा मिळून येईल. याच गुणधर्माला अनआयसोट्रोपी असे म्हणतात आणि त्याचा दुसरा गुणधर्म म्हणजेच त्यातील रिपीट होणारा असा पॅटर्न तो आपल्याला पाहता येईल हा फिगर नंबर 2 मधून. सॉलिड्सचा दुसरा जो विभाग आहे तो म्हणजे ॲमॉर्फस सॉलिड्स. आता ज्याप्रमाणे आपण आत्ताच क्रिस्टलाइनचे स्ट्रक्चर पाहिले तर त्याप्रमाणे आपण आता पाहूयात ॲमॉर्फस सॉलिड्सचे स्ट्रक्चर. ज्या सबस्टन्सना परफेक्ट असा क्रिस्टलाइन स्ट्रक्चर नसतो त्यांना आपण म्हणतो ॲमॉर्फस सॉलिड्स. आता ॲमॉर्फस सॉलिड्समध्ये रिपीटेटिंग पॅटर्न हे आढळून येत नाही आणि त्या गुणधर्मामुळे त्याला शार्प आणि असा डेफिनेट असा मेल्टिंग पॉईंट नसतो. त्याच्यातील रेग्युलर अरेंजमेंट ही फक्त एका शॉर्ट रेंजपर्यंत आढळून येते. तर ज्याप्रमाणे आपण आत्ताच क्रिस्टलाइन स्ट्रक्चरच्या फिजिकल प्रॉपर्टीज पाहिल्या, एक्झाम्पल रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी आणि डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट, या सर्व फिजिकल प्रॉपर्टीज या ॲमॉर्फस स्ट्रक्चरमध्ये डायरेक्शनप्रमाणे चेंज होत नाहीत आणि त्याच्या या गुणधर्माला म्हणतात आयसोट्रोपी. तर आपण आता पाहूयात क्रिस्टलाइन सॉलिड आणि ॲमॉर्फस सॉलिड्समध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे डिफरन्सेस आढळून येतात. तर आपला पहिला पॉईंट आहे शेप. क्रिस्टलाइन सॉलिडचा शेप हा रेग्युलर पॅटर्नमध्ये असतो, तसेच त्यामधील स्ट्रक्चर्स हे रिपीट होत असतात आणि तेच ॲमॉर्फस सॉलिड्सचे स्ट्रक्चर हे इरेग्युलर असते. त्यात आपला दुसरा पॉईंट आहे मेल्टिंग पॉईंट. क्रिस्टलाइन सॉलिड्समध्ये आढळणाऱ्या रेग्युलर पॅटर्नमुळे त्याचा मेल्टिंग पॉईंट हा शार्प आणि डेफिनेट असा आढळून येतो. तसेच ॲमॉर्फस सॉलिड्सचे स्ट्रक्चर हे नॉन युनिफॉर्म असते, त्यामुळे त्याचा मेल्टिंग पॉईंट हा शार्प नसतो. तिसरा पॉईंट आहे आपला हीट ऑफ फ्युजन. तर मेल्टिंग पॉईंट शार्प असण्यामुळे क्रिस्टलाइन सॉलिड्सचा हीट ऑफ फ्युजन हे डेफिनाइट आढळते. त्याचप्रमाणे ॲमॉर्फस सॉलिड्समध्ये हे नॉट डेफिनाइट असते. पुढचा पॉईंट आहे स्टेट. क्रिस्टलाइन सॉलिड्सना ट्रू सॉलिड्स असेही म्हणतात आणि तसेच ॲमॉर्फस सॉलिड्सचे
स्ट्रक्चर हे लिक्विडच्या स्ट्रक्चर्सप्रमाणे आढळून येते की ज्यामुळे ॲमॉर्फस सॉलिड्सना सुपर कूल्ड लिक्विड्स असेही म्हणतात. त्यानंतर आहे नेचर. जसे आपण पाहिले क्रिस्टलाइन सॉलिड्सच्या फिजिकल प्रॉपर्टीज या डायरेक्शनप्रमाणे बदलत असतात, त्यामुळे त्यांना अनआयसोट्रोपिक असे म्हणतात. तसेच ॲमॉर्फस सॉलिड्सच्या फिजिकल प्रॉपर्टीज या सर्व डायरेक्शनमध्ये आपल्याला सारख्याच आढळून येतात, त्यामुळे त्यांना आयसोट्रोपिक असे म्हणतात. आणि आता आपण पाहूयात याचे एक्झाम्पल्स. क्रिस्टलाइन सॉलिड्सचे एक्झाम्पल्स आहेत ग्राफाइट, डायमंड, सोडियम क्लोराइड आणि पोटॅशियम क्लोराइड. तसेच ॲमॉर्फस सॉलिड्सचे एक्झाम्पल्स आहेत टार, ग्लास, प्लास्टिक आणि रबर. हा झाला क्रिस्टलाइन सॉलिड्स आणि ॲमॉर्फस सॉलिड्समधील डिफरन्स. तर आता आपण वळूयात की क्रिस्टलमध्ये कोणत्या कोणत्या टाईपचे डिफेक्ट्स आढळून येतात. तर क्रिस्टलमध्ये डिफेक्ट आढळण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे रिअल क्रिस्टल्स हे कधीही परफेक्ट नसतात. त्यामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारचे डिफेक्ट किंवा इन्परफेक्शन हे आढळून येते. क्रिस्टलायझेशन प्रोसेस जर फास्टर रेटनी होत असेल तर आढळणाऱ्या डिफेक्टचे प्रमाण हे जास्त असते. आणि त्यामुळे जर आपल्याला डिफेक्टचे प्रमाण हे जर कमी करायचं असेल तर क्रिस्टलायझेशनची प्रोसेस आपल्याला स्लोएस्ट रेटनी घडवून आणावी लागते. तर डिफेक्ट्सचे दोन पार्ट्स आढळतात. पहिला पार्ट आहे पॉइंट डिफेक्ट आणि दुसरा पार्ट आहे तो लाईन डिफेक्ट. पॉइंट डिफेक्ट हा अरेंजमेंट ऑफ अ पॉइंटमुळे घडून येणारा डिफेक्ट आहे, ज्याचे वर्गीकरण हे पुन्हा 3 विभागांमध्ये होते: वॅकन्सी डिफेक्ट, इंटरस्टिशियल डिफेक्ट आणि इम्प्युरिटी डिफेक्ट. आता वॅकन्सी डिफेक्ट हा फॉर्मेशन ऑफ अ क्रिस्टलच्या वेळेस निर्माण होणारा डिफेक्ट आहे. ज्यावेळी क्रिस्टलायझेशन प्रोसेस घडून येते आणि त्यामध्ये कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्सची कमतरता जाणवते तेव्हा त्या डिफेक्ट्सना आपण वॅकन्सी डिफेक्ट असे म्हणतो. इथे आपण पाहू शकतो की इथला एक ॲनायन आणि इथला एक ॲनायन या दोघांची कमतरता असल्यामुळे वॅकन्सी डिफेक्ट हा निर्माण झालेला आहे. जेव्हा ॲनायन्स आणि कॅटायन्समुळे डिफेक्ट निर्माण होतात त्या डिफेक्टना आपण शॉर्टकी डिफेक्ट असेही म्हणू शकतो. तर या प्रकारच्या डिफेक्टमुळे क्रिस्टलची डेन्सिटी ही एक्सपेक्टेड डेन्सिटीपेक्षा कमी होत असलेली आपल्याला जाणवून येते. तर दुसरा पार्ट आहे इंटरस्टिशियल डिफेक्ट. तर या प्रकारचे डिफेक्ट हे जेव्हा आढळून येतात तेव्हा ॲनायन्स हे आपल्या रेग्युलर साईटवरून इंटरस्टिशियल पोझिशनमध्ये शिफ्ट होतात आणि त्यामुळे या साईडला एका ॲनायन्सची कमतरता जाणवते आणि या प्रकारच्या डिफेक्टला आपण म्हणतो इंटरस्टिशियल डिफेक्ट. आणि हा जो ॲनायन इकडच्या साईडला शिफ्ट झालेला आहे म्हणजे ही त्याची रेग्युलर साईड झाली आणि ही त्याची इंटरस्टिशियल पोझिशन, तर या आयनला आपण म्हणतो इंटरस्टिशियल आयन आणि या कंप्लीट डिफेक्टला म्हणतात इंटरस्टिशियल डिफेक्ट. या प्रकारच्या डिफेक्टमुळे क्रिस्टलची घनता ही एक्सपेक्टेड घनतेपेक्षा कमी होत नाही. पॉइंट डिफेक्टचा तिसरा जो पार्ट आहे तो म्हणजे इम्प्युरिटी डिफेक्ट. आता इम्प्युरिटी डिफेक्टमध्येही 2 प्रकारचे डिफेक्ट आढळून येतात. पहिला डिफेक्ट जो आहे यामध्ये रेग्युलर कॅटायन्ससोबत जर सबस्टिट्यूशन बाहेरच्या कॅटायन्सचं होत असेल तेव्हा त्या डिफेक्टना म्हणतात सबस्टिट्यूशन इम्प्युरिटी डिफेक्ट. आणि दुसरा जो प्रकार आहे ज्यामध्ये बाहेरून आलेले कॅटायन्स हे इंटरस्टिशियल पोझिशन ॲक्वायर करतात आणि त्या प्रकारच्या डिफेक्ट्सना आपण म्हणू शकतो इंटरस्टिशियल इम्प्युरिटी डिफेक्ट्स. क्रिस्टलचा जो दुसरा डिफेक्ट आहे त्याला लाईन डिफेक्ट असे म्हणतात. आता त्याला लाईन डिफेक्ट्स म्हणण्यामागचे कारण म्हणजे त्याचे निर्माण हे एका कंप्लीट लाईनमुळे म्हणजेच रो ऑफ कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स ऑफ अ क्रिस्टल स्ट्रक्चर यामुळे निर्माण होते.